ये शशा itu pantai kan kini acara
सागर मोहम्मद ये मोहम्मद आज आधार कार्ड बंदी के तरफ घूम रही है।
दोनवाला पुढे आलेला आहे. अरे सूर्या प्याला बरोबर अरे बाळा गावात आला की रे हे बालो इंडियाला एक कलसी एक कलसी कलसी बापला ए बापल्या गणपती बिल्डिंग आहे ए सागर यांच्याकडे आता हे ना नाही नाही हे टोपी लागतो बाबा हे दालाल दोन कुठे आहे बघ
होले होले जा